हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे ज्ञानदेव एक्झाम स्टडी पॉईंट या एज्युकेशनल चॅनलमध्ये. आज आपण इंग्लिश या टॉपिकची क्वेश्चन्स आन्सर बघणार आहोत. सगळेच त्याच्यामध्ये टॉपिक घेतलेले आहेत. आपण चेंज द वॉइस आहे, आर्टिकल्स आहे, डिग्री आहे, त्यानंतर नाउन्स आहेत, त्यानंतर करेक्ट स्पेलिंग आहेत. याचा आपण आज प्रश्न बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही चॅनलवर जाऊन आपली स्ट्रॅटेजी कशी असावी एखाद्या एक्झामसाठी, सरळसेवा भरतीसाठी, यावरती मी एक नवीन व्हिडिओ बनवलेला आहे. तो तुम्ही बघा. त्या पद्धतीने जर अभ्यास केला तर पोस्ट ही तुमची नक्कीच निघेल. अभ्यास करताना स्मार्टलीच अभ्यास व्हायला पाहिजे, कारण कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे. मुलं कॉम्पिटिशनमध्ये टिकण्यासाठी हार्ड लेवलचे क्वेश्चनपासून ते इझी लेवलच्या क्वेश्चनपर्यंत येतात. तर इंग्लिश हाही विषय असाच आहे की ज्यामध्ये तुम्ही 25 पैकी 25 मार्क्ससुद्धा मिळवू शकतात, सहज मिळू शकतात. व्होकॅब्लरी तुमच्या जर हातामध्ये असेल तर सहज मिळवू शकतात. फक्त मुलांच्या व्होकॅब्लरीमध्ये 1 ते 2 मार्क कमी जास्त होत असतात. त्यावरतीच इंग्लिशचं मेरिट राहतं, आणि इंग्लिशमध्ये जर चांगले मार्क असले तर मेरिटमध्ये येण्याचे चान्सेससुद्धा खूप असतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात. A hardware or software device that is able to modify that according to instruction is called a dash dash. Choose the correct word from the following. कॉम्प्युटर विषयीचा क्वेश्चन आहे. हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर डिव्हाइस मॉडिफाय अकॉर्डिंग टू डेटा इन्स्ट्रक्शन इज कॉल्ड ॲज बघा प्रोसेसर, प्रोसेस आणि पोझिशन. तर याचं करेक्ट उत्तर आहे प्रोसेसर. इथे फक्त तुम्हाला स्पेलिंग वेगवेगळ्या पद्धतीने दिलेली आहेत. पुढचा प्रश्न बघा. द बर्ड्स हॅव अ डॅश डॅश टू द साऊथ. याच्यामध्ये करेक्ट वर्ब ओळखायचा आहे तुम्हाला. ऑप्शन बघा, फ्लो, फ्लाय आणि फॉलोवन. तर इथे बघा, फॉलोवन हा पर्याय येणार. इथे यस प्रत्यय लागलेला आहे आणि हे वाक्य प्रेझेंटमध्ये आहे, त्यामुळे इथे फॉलोवन हे निघणार आहे. फ्ल्यू हे इथे भूतकाळामध्ये वापरलं जातं. बऱ्याचशा मुलांचं इथे जम्बलिंग होतं आणि मुलं 1 नंबरचा पर्याय करून जातात. तर याचं उत्तर आहे फॉलोवन. पुढचा प्रश्न. व्हॉट डॅश एक्सलंट स्पीच ही मेड. चूज द करेक्ट आर्टिकल वापरायचा आहे. इथे एक्सलेंटचा इथे दिलेला आहे, त्यावरून तुम्ही सहज सांगू शकतात की इथे ॲन वापरतो आपण. बेसिक रूल आहे. आय टूक द क्रिकेट ॲज ए डक टेक्स डॅश डॅश वॉटर. तर याचं उत्तर होणार आहे बघा, ऑन, फ्रॉम, ऑफ आणि टू. त्याचा पर्याय क्रमांक 1 होईल उत्तर 2. पाण्याला आय टूक द क्रिकेट ॲज ए डक टेक्स टू वॉटर. आउट ऑफ द सोर्स ऑफ सेंटेन्स वन इज करेक्ट पंक्च्युएटेड. इथं पंक्च्युएशनचा क्वेश्चन दिलेला आहे. एक करेक्ट ओळखायचा तुम्हाला पंक्च्युएशन मार्क्स असलेला. बघा, 4ही सेंटेन्स बघा तुम्ही इथे. तर याच्यामध्ये पर्याय क्रमांकाचं जर 3 बघितलं तुम्ही, ओ, तिन्ही याच्यामध्ये आहे बघा. इथेही आहे, इथेही आहे, इथेही आहे, इथे नाही आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 तुमचा इथे लगेच एलिमिनेट होतो. पुढचं बघा, व्हॉट ए स्ट्रॅटेजी. इथे क्वेश्चन मार्क आहे. व्हॉट ए स्ट्रॅटेजी, इथे क्वेश्चन मार्क नाही आहे. आता इथे एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आल्यामुळे इथे पुढेही एक्सक्लेमेटरी सेंटेन्स यायलाच पाहिजे. इथे त्यांनी काय केलेलं आहे, क्वेश्चन नाही विचारलेला, त्यामुळे हा एलिमिनेशन होऊन जातो. इथे फुल स्टॉप दिलेला आहे, त्यामुळे हाही पर्याय निघून जातो. आणि एलिमिनेशन असले इथे व्हॉट ए स्ट्रॅटेजी एक्सक्लेमेटरी सेंटेन्स असलेलं वाक्य 3 नंबरचं होतं. जर पर्यायामध्ये गोंधळ होत असले तर या पद्धतीने तुम्ही इथं पर्याय निग्लेक्ट करत चला आणि उत्तर शोधा. विच इज द करेक्ट इनडायरेक्ट फॉर्म ऑफ द फॉलोइंग डायरेक्ट स्पीच. डोंट स्विम आउट ऑफ टू फार बॉईज आय से. त्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट स्पीच शोधायचा आहे इनडायरेक्टचा. बघा, इथं मुलाला इथे वॉर्न दिलेली आहे इथे की डोंट स्विम आउट ऑफ टू फार बॉईज. तर आय वॉर्नड द बॉईज सेडचं इथं वॉर्न होणार, कारण इथे आज्ञा दिलेली आहे. आज्ञार्थी वाक्य आहे हे. द बॉईज डू नॉट, इथं डू नॉटचं काय होतं, नॉट टू स्विम आउट टू फार. पुढचं वाक्य जर बघितलं तर इथे डू नॉट आहे, त्यामुळे हा इलिमिनेशनमध्ये जातो. त्याच्यानंतर आय टोल्ड नॉट टू स्विम असं वाक्यच होत नाही, आणि याच्यामध्ये सुद्धा नॉट टू स्विम बॉईज या प्रकारे वाक्य होतं, त्यामुळे हेही वाक्य इथे होत नाही. पुढचा प्रश्न बघा. देर इज ए वर्ड स्पेल्ड इज अ 4 सेंटेन्स. इथे करेक्ट स्पेलिंग ओळखायचं आहे. बिलीव्हचं स्पेलिंग ओळखायचं आहे. स्पेलिंग मिस्टेकचा अभ्यास करताना तुम्हाला व्यवस्थित स्पेलिंगच माहिती पाहिजे. त्याशिवाय याच्यामध्ये दुसरं तुम्ही शॉर्टकट माहीत तर काही नाही आहे. तर बिलीव्हचं भरपूर परीक्षेत विचारतात बरं का, परीक्षेत प्रश्न लिहून ठेवा तुमच्या नोट्समध्ये इंग्लिशच्या. तर पर्याय क्रमांक 3 जर बघितला बिलीव्हचा, BELIEVE, तर मी यावरती एक व्हिडिओ घेऊन येणार आहे स्पेलिंग कसं ओळखायचं. जर तुम्ही त्याची फोड करून स्पेलिंग ओळखायला शिकलात तर स्पेलिंग मिस्टेकचे सुद्धा मार्क हातामध्ये येतात. परीक्षेमध्ये ना 2 ते 3 प्रश्न हमखास असतात बरं का स्पेलिंग मिस्टेकचे. पुढचा प्रश्न बघा.
द चेंज द फॉलोइंग इन टू इनडायरेक्ट स्पीच. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, नोट डाऊन करा तुमच्या वहीमध्ये. ही सेज इट इज ए फाईन डे. याच्यामध्ये करेक्ट ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे. तर बघा, ही सेज इट इज अ फाईन डे. आता इथं तुम्ही म्हणाल की ही सेड दॅट होईल, असं नाही होणार. पहिल्यांदा हे वाक्य बघा, हे वाक्य आहे प्रेझेंट टेन्समध्ये. इट इज ए फाईन डे, बरोबर. हे वाक्य प्रेझेंट टेन्समध्ये असल्यामुळे सेजचा सेजच राहतो. खूप जमलिंगचं महत्त्व आहे आणि MPSC लेवलचा क्वेश्चन आहे हा. बघा, ही सेज 4 नंबरचा पर्याय येईल याचा. बघा पर्याय, ही सेज दॅट इट इज ए फाईन डे. बाकीच्या याच्यामध्ये इथे सेड वापरलं आहे, हा पर्याय निग्लेक्ट होतो. इथेही सेड वापरला, निग्लेक्ट होतो. इथे त्यांनी ही सेज दॅट इट वॉज केलं बघा इथे. आणि इथे काय आहे, इज हेल्पिंग वर्ब आहे, त्यामुळे हा पण पर्याय कसा होतो, एलिमिनेट होतो. पुढचा प्रश्न बघा, चेंज द फॉलोइंग इन टू इनडायरेक्ट स्पीच. सेम तसाच आहे. ही सेड टू मी वेअर आर यू गोईंग. तर याचा पर्याय क्रमांक डायरेक्ट 3 बघा, मी प्रश्नामध्येच दाखवते तुम्हाला. ही सेड टू मी, ही आस्क्ड मी, कारण इथे विचारलेला आहे क्वेश्चन हा. व्हेअर, इथे आरचं काय होणार आहे, वॉज होणार आहे. वेअर आय वॉज गोईंग. सोपा आहे हा. इथे प्रेझेंटमध्ये आहे, तर इथे आपल्याला काय करायचं, पास्टमध्ये करायचं आहे वाक्य. बाकीचे पर्याय एलिमिनेशनमध्ये जातील. द शिप्स हॅड डॅश डॅश बिफोर हेल्प अराइव्ड. चूज द करेक्ट वर्ब फॉर्म ओळखायचं आहे आपल्याला इथे. बघा, स्नॅक, सिंक, संक. आता इथं जर तुम्ही वर्ब ओळखला ना, अराइव्ड भूतकाळामध्ये दिलेला आहे, ईडी प्रत्यय लागलाय, त्यावरनं तुम्हाला इथे सॅंकचं संक हे तिसरं भूतकाळी रूप होतं. हाही महत्त्वाचा क्वेश्चन बरं का, लिहून ठेवा तुम्ही. संक हा पर्याय होतो इथे. बघा पुढे, इथे चेंज द इनडायरेक्ट स्पीच सेंटेन्स आहे तो बघा. द टीचर सेड 2 and 2 make a 4. पर्यायामधनं ऑप्शन निवडायचा. तर ते टीचर सेड दॅट, आता इथे सेज येणारच नाही आहे, त्यामुळे हे 2 जे पर्याय आहेत 3 आणि 4 नंबर लगेच इथे कट होतं, बरोबर आहे. इथं दोन्हीकडे सेम आहे. टीचर सेड दॅट 2 and 2, इथं मेक आहे आणि इथं मेक्स आहे 4. तर इथे मेकचं काय होतं, मेड होतं, बरोबर आहे. जसं टुडे, एस्टरडे, डे बिफोर डे, या पद्धतीने मेकचं काय होतं इथे इनडायरेक्ट स्पीचमध्ये, मेड होतो. त्यामुळे सेंटेन्स एक हा पर्याय येईल आपला. हा पर्याय सुद्धा इथं निघून जाईल. बघा फ्रेंड्स, तुम्हाला माझं टीचिंग आवडतं आहे का? आवडत असल्यास मला लाईक करा, कमेंट करा, की जेणेकरून मला याचं नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणता येतील, शॉर्टकट ट्रिक्स तुम्हाला समजतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर्स करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुम्हाला अशाच नवीन ट्रिक असणारे आणि हार्ड लेवलचे क्वेश्चन तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेल. चला तर पुढचा प्रश्न बघूयात. इथे तुम्हाला करेक्ट पॅसिव्ह फॉर्म ओळखायचा आहे. इथे व्हॉइसमध्ये दे वेअर केअरिंग द इंज्युअर्ड प्लेअर ऑफ द फील्ड. बघा, मी ते डायरेक्ट पर्याय 4था घेते आणि त्याच्यानुसार एलिमिनेशन सांगते. इथे पर्याय क्रमांक 4 बघा. द इंज्युअर्ड प्लेअर इथपर्यंत झालं. इथे काय आहे, वेअर आहे. वेअरचा काय होणार आहे, इथे वॉज होणार आहे. त्यामुळे पहिलं दुसरा हा जो सेंटेन्स आहे हा लगेच इथे एलिमिनेट होतोय. तिसरं वाक्य बघा, आता दोन्हीमध्ये बघायचं. इथे हा कशामध्ये आहे, भूतकाळामध्ये वाक्य दिलेलं आहे, बरोबर आहे. वॉज बीइंग कॅरीड, इथे ING लागलेलं आहे बघा, म्हणजे प्रेझेंटमध्ये हे काय आहे, वाक्य आहे पास्ट प्रेझेंटमध्ये. त्यामुळे इथे काय वापरलेलं आहे, आपण बीइंग वापरतो आपण, बरोबर. बीइंग वापरल्यामुळे इथे कॅरीचा काय होतं, थर्ड फॉर्म, कॅरीड ऑफ द फील्ड बाय देम. देचं काय होतं इथे, देम होतं. बघा वाक्यामध्ये. बघा पुढचा प्रश्न, इथे चूज द करेक्ट कंपॅरेटिव्ह डिग्री ओळखायची आहे तुम्हाला. मर्क्युरी इज द हेविएस्ट ऑफ ऑल मेटल्स, म्हणजे हे सुपरलेटिव्ह डिग्रीचं उदाहरण दिलेलं आहे. तुम्हाला चेंज करायचं आहे कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये, बरोबर आहे. तर इथं पर्याय क्रमांक 3 बघा तुम्ही. पर्याय क्रमांक 3 मध्ये बघा, मर्क्युरी इज हेवियसचं काय होणार आहे, हेवियर. ओके. जर इथं पर्याय क्रमांक 1 बघितलं तर इथे हेवीच आहे, म्हणजे सगळं निलेक्ट झाला. त्याच्यानंतर ना इथं काय दिलेलं आहे, मर्क्युरी इज ॲज हेवी ॲज, हे पॉझिटिव्ह डिग्रीचं उदाहरण आहे, म्हणजे हा निग्लेक्ट झाला. मर्क्युरी इज नॉट, आता इथे नॉटचा संबंधच नाही आहे, बरोबर आहे. त्यामुळे चौथाही पर्याय निघून गेला. राहिला कोणता, फक्त 3 नंबर. तर बघा, हे समजून सांगते तुम्हाला मी. हेवियर दॅन, कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये आपण दॅन वापरतो, दॅन ऑल अदर्स मेटल, बरोबर आहे. दॅन एनी अदर, दॅन ऑल अदर्स. त्यामुळे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, द बॉईज वॉज डिसअपॉइंटेड अँड सो द टीचर पनिश्ड हिम. हे वाक्य काय करायचं आहे तुम्हाला, ट्रान्सफर इंटू सिम्पल सेंटेन्स.
साध्या वाक्यामध्ये हे वाक्य काय करायचं आहे, बदलायचं आहे. तर इथं वाक्य जर बघितले ना तर 2 वाक्य एकत्र केलेले आहेत बघा, अँड आणि सोनी. बरोबर आहे, मी याला मुद्दाम गोल करून ठेवला आहे. तर याचं आपल्याला सिम्पल सेंटेन्स करायचं आहे. तर सिम्पल सेंटेन्स करताना अँड आणि सो निघून जाणार आहे. मग असं वाक्य कुठे आहे बघा बरं. तर इथं जर बघितलं आपण 3-4 नंबरचं, इथे ॲज आलेलं आहे म्हणजे निघून गेलं, सो आलेलं आहे म्हणजेच निघून गेलं, इथे बिकाऊज आलेलं आहे हे निघून गेलं, आणि न बघताही तुम्हाला पर्याय क्रमांक 2 येतं. बघा कसं आहे. तर मी सांगते तुम्हाला, द टीचर पनिश्ड द बॉईज फॉर डिसओबेंडेड. बरोबर आहे. या पद्धतीने एलिमिनेशन करा. मदर हेल्ड द बेबी. चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह विथ द फॉलोइंग. हाही क्वेश्चन भरपूर परीक्षेत आहे बरं का. आईने मुलाला धरलंय. कसं धरलंय बघा, इन हर आर्म्स, तिच्या हातामध्ये धरलेलं आहे. विदिन आर्म्स रीच, त्यानंतर आर्म फोल्डेड आणि आर्म ॲकिम्बो. हा पर्याय येणार नाही. बघा फ्रेंड्स, तुम्हाला जर तलाठी भरती, झेडपी भरतीसाठी प्रश्नपत्रिका जर बघायच्या असतील तर आपण चॅनलला प्रश्नपत्रिकाही टाकलेल्या आहेत. त्यानंतर मराठी व्याकरणाचे जे क्वेश्चन्स आहेत सतत रिपीट झालेले आहेत किंवा नव्याने जे क्वेश्चन आहेत जे जास्त स्पर्धा परीक्षेत विचारले असे युनिक क्वेश्चनसुद्धा मी एक्सप्लेन केलेले आहेत, विथ पॉईंटमध्ये सांगितलेले आहेत. तर तुम्ही ते बघा चॅनलला जाऊन. पुढचा प्रश्न बघा. सीता व्हॅल्यूज हर मदर्स ॲडवाईस. इथं स्पेलिंग दिलेलं आहे तुम्हाला. तर सीता तिच्या आईच्या व्हॅल्यूज आहे कशाची, ॲडवाईसची. ॲडवाईसचं स्पेलिंग बघा, इथे ADVICE, इथे डबल डी दिलेला आहे लगेच, इथं डबल DVICE हा पण गेला, आणि ADVIC असं तर आपण लिहितच नाही. असं पर्याय निग्लेक्ट केला ना खूप पटकन आपण प्रश्नाच्या उत्तराजवळ जातो. ही मेथड इंग्लिशच्या याच्यामध्ये तुम्ही लक्ष ठेवा, कोणत्याही याच्यामध्ये ठेवा. मराठी ग्रामरमध्येही खूप महत्त्वाची लागू पडते. हाऊ टॉल यू हॅव ग्रोन. व्हॉट काइंड ऑफ दिस सेंटेन्सचा प्रकार सांगायचा आहे. आता इथं जर बघितलं तुम्ही एक्सक्लेमेटरी मार्क आहे, तर कुठं प्रश्नाचं उत्तरमध्ये फक्त एक्सक्लेमेटरी मार्क बघायचं आणि क्लिक करून टाकायचं. इम्परेटिव्ह होत नाही, इंटरॅगेटिव्ह होत नाही आणि डिक्लेरेटिव्ह होत नाही. बघा, देअर इज वर्ड स्पेल्ड इन 4 डिफरंट वे. इथे स्पेलिंग करेक्ट ते करायचं आहे तुम्हाला, एक करेक्ट आहे. तर इनिमिटीचं स्पेलिंग बघा, हाही प्रश्न आहे. बघा, मी आतापर्यंत 3 प्रश्न घेतले स्पेलिंग मिस्टेकचे, तुम्ही लगेच बाजूला नोट डाऊन करून ठेवा. तर याचा जो आहे ना, तर याचं उत्तर आहे तर 1 नंबर इन MIMITY, इनिमिटी. इथं ENI आहे, इथं ENIMITY आहे, इथं ENIMITY आहे, त्यामुळे हे होत नाही. तसंच बघा, अजून एक प्रश्न आहे बघा डायलॉगचा. बघा, हे सलग प्रश्न आहेत 3-4. डायलॉगचं स्पेलिंग बघायचं आहे इथे. तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि क्वेश्चन लिहित चला, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. बघा, हे 2 क्वेश्चन घेऊयात आपण, बघूयात डायलॉगचं स्पेलिंग कसं येणार आहे. तर इथे 2 नंबरचा पर्याय डाईलचं स्पेलिंग काय होतं, DIAL, लॉग LOUGE. इथं फक्त वेगवेगळ्या पद्धतीने दिलेले आहेत लिहून. त्याच्यानंतर क्वारलचं स्पेलिंग आहे बघा, हा एक क्वेश्चन महत्त्वाचा आहे. तर क्वारल लाईड हे 2 नंबरचा बघा. पहिल्यामध्ये तर स्पेलिंग एकदमच चुकीचं दिलेलं आहे. याच्यामध्ये ELED दिलेला आहे, त्यामुळे हा पर्याय होत नाही. आणि याच्यात डबल EED दिलेला आहे, पण इथं R सिंगल आलेला आहे, त्यामुळे हा पर्याय होत नाही. पर्याय क्रमांक 2. बघा, तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपण हे इंग्लिश ग्रामरचे क्वेश्चन्स घेतलेत. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट करून मला सांगा की तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ हवी आहेत. आपण तो टॉपिक इथे सुरू करूयात. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ. विश यू ऑल द बेस्ट.